वान्यष्टकम् श्लोक पहिला। न तातो न माता न बंधुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तिर्तमेव गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं त्वमेका भवानी। श्लोकाचा अर्थ। हे जगतमाते भवानी आई, आई बाप भाऊ अथवा आप्तजन कन्या पुत्र सेवक हे कोणीही उपयोगाला येत नाही। पत्नी सुद्धा अंती उपयोगाला येत नाही। विद्येचाही उपयोग होत नाही। वृत्ती म्हणजे निर्वाहाचे साधन होय, सुद्धा जेथल्या तेथे राहून जाते आणि शेवटी तुझाच आधार उपयोगाला येतो। आई भवानी, शेवटी तूच माझी गती आहेस, तूच माझा आधार आहेस, रक्षण करणारी तूच आई जगदंबा माझी आहेस। गती या शब्दाचे मार्ग म्हणजे उपाय, आश्रय, आधार व रक्षक असे अनेक अर्थ होते, म्हणून म्हटलंय गतिस्त्वं त्वमेका भवानी। पारे महादुःखमीरु प्रपातं प्रकामी प्रलोभी प्रमन्तः कुसंसार पाशं प्रबन्धं सदाहं गतिस्त्वं त्वमेका भवानी। श्लोकाचा अर्थ। हे जगतमाते भवानी, मी प्राकमी प्रलोभी व प्रमंतही असल्यामुळे या अपार भवसागरात मला मोठ्या मोठ्या दुःखांना तोंड द्यावे लागत असल्याने मी अत्यंत घाबरून गेलो आहे। अवाच्छनीय अशा संसार बंधनात मी कायमचा अडकलो आहे। यातून सुटण्यास मला काहीच साधन नाही। हे भवानी माते, तूच माझे साधन आणि तूच माझा आधार, तूच माझी गती आहेस, म्हणूनच म्हटलंय गतिस्त्वं त्वमेका भवानी। न जानामि दानं च ध्यान योगं न जानामि तंत्र न च स्तोत्र मंत्रं न जानामि पूजा न च न्यास योगं गतिस्त्वं त्वमेका भवानी। श्लोकाचा अर्थ बघूया। मी दान करणे जाणत नाही, त्याचप्रमाणे मला ध्यान योगही माहीत नाही। एकाग्र चिंताने तुझे चिंतन कसे करावे हे मला कळत नाही। तंत्रा मार्गातील कोणत्याही विधीचे मला ज्ञान नाही। त्याचप्रमाणे आई, तुझी स्तोत्रे कशी म्हणावीत, मंत्राचा जप कसा करावा हे काही मला माहीत नाही। तुझी पूजा कशी करावी हेही मी जाणत नाही। न्यास वगैरे मला माहीत नाही। हे जगज्जननी माते, तूच माझे एकमेव आश्रयस्थान आहे, तूच माझा आधार आहे। न जानामि पुण्य न जानामि तीर्थ न जानामि मुक्ती लय वा कदाचित् न जानामि भक्ती व्रत वापि मातं गतिस्त्वं त्वमेका भवानी। हे भवानी माते, पुण्य कसे ते मला माहीत नाही। मी कधी कोणत्याही तीर्थाला किंवा क्षेत्राला गेलेलो नाही। मुक्ती कशाला म्हणतात व चिंतांचा लय कसा करावा हेही मला माहीत नाही। तुझी भक्ती कशी करावी व व्रताचे आचरण कसे करावे हे पण मला माहीत नाही। हे आई, शेवटी तूच एक माझा आधार आहेस, माझी गती म्हणजे रक्षण करणारी